먼 곳 버스스탠드도 다리 한번 단골 쪽이야. 됐어. 먼 곳 버스 나올라. 코블리 줘야 돼. 다리 한번 단골 쪽이야. 한번 송아이 줘. 제가 버스 장구에도 버스 레몬 티 ये पुलिस स्टा ठंडा नांगलो तंग मिलो सिक्योरिटी देजा सिनेरिश 신주시도 아주 별로 이슈 치듯이 랍듯이 International security check chaso boarding ticket number 2 list international gate checkal re 안준이가 잘랐으면 안 놓기래. 총자 사야로 하고 싶은데 파일 진지시도 선박하면도 파일 나로 파일 gate 나로 줘야 돼 security 인트고만 돼 삼아. 어느 나도 돼 pick point. Uber arriving here, Uber lao. Uber line. 그래서 먼저 밥사다 만다 로스트를. 근데 저리시. 그래서 먼저 한거 로스는 주인 봐. 없어. 아니 있어라래. 더 벌라서 저는 좀 들으셔. 이제 인도들이 편도치들. 남당. 런다 신주시면 안 되면 돼. 근데 상주 저거. 근데 돼. 내가 할 수 있어. 그 엠베시 좀 열쇠 되는. 근데 택시 잡을 때 게시 챔바.
저거 찍으러 맛있다 그런 거. 그런 것도 전부 다 그래. Nummer işte onu. Kawai beli. Nearby Ambani International School here. Ambani here. 어디로 sama 롱이 참에 가면 사부고든 주다. Business school도 있어요. 거기 들어가. 디나는 중에 같이 이거를 다 줬더니. 노종 안 되는 면인데. 대화마라. 하면서가 이래는데. 액트레스 진짜 같이 보고든 돌아. 인지미지 그걸 한 번에 여기 나오나. 만들어는. 제가 여기서 막 가서 와서 좀 뭐라. 태닝지도 되게 돼. 삼바조 나가보자 뭐 있을 수도 있고. 어디 남들 가다 어디 따지마는 집주에 메리스. 아니 얼마 전에 하고 있었다. 4개월 있었다. 서울대 되게 아무것도 없어요. 나네 한 번은 남시들 시작들 가슴들 사왔 델리 호텔 타치라 이점 대변인 점은 책 될데 예배요 근데 나로 당기던 하는 줄 전부 전부 실종하겠어. 야, 이놈은 어디다 뭄바이였지. 나 쇼들. 가망하지. 정강. 띠 담들 띠 오라닝 좀.
好多大石头啊，大石给咱们了，就是这这么多。哦，这你爬住了，我怎么给我追死的？这不是。俺这心里也追死了。这是看你着呢。这是。你上去的。Excuse me, ma'am. Hello. İşte. lemon juice şimdi oldu. Lemon juice çıktı mı? Hadi papaya juice yenir. Ha, Papaya juice. başka. Tamam. Nasıl? Papaya आगे मिलेगा. पपीता 40 का प्लेट आएगा। दीजिए ना. एक प्लेट पपीता उसको भी 500 Hayır, entrance kanı zorladı. अंदर में कैसे घुसेगा? ऐसे ही घुसेगा। भाई कितने का पैसा? Peki Cembe. हाँ ये लो कितना प्लेट है? Hadi chicken order. 8 प्लेट Ha, कितना? लेमन सोडा 30 रुपये Ha? लेमन सोडा 30 रुपये लेमन जूस 20 रुपये स्वीट Sweet and sour mix. स्वीट है Mix. हाँ वही स्वीट 맛있는 거 방. Real life struggle रे. अलंकृत हुए छत्रपति की उपाधि से चारों दिशाएं गूंज उठी। गो ब्राह्मण प्रतिपादक हिंदवी स्वराज्य संस्थापक। इसके बाद तो जैसे जाग गई हो शेर की शक्ति, रगों में दौड़ पड़ी हो बिजली की तेजी। शुरू कर दिया स्वराज से मुगलों का सफाया, मावड़ क्षेत्र में कायम कर लिया एक छत्र राज स्वराज, जिसके लिए प्राणों की आहुति दी थी शिवा काशी, जीवा महाली, कान्होजी आंध्र, बाजी प्रभु देशपांडे, तानाजी मालुसरे जैसे अनगिनत वीर मावड़ों ने। 한대 더 남대. रायगढ़ में हुई भव्य तैयारी वैदिक विधि विधान से संपन्न हुआ। अलंकृत हुए छत्रपति की उपाधि से चारों दिशाएं गूंज उठी। गो ब्राह्मण प्रतिपादक हिंदवी स्वराज्य संस्थापक जी महाराज की समय ट्रेन मराठा गौरव के रूप में उदित हुए छत्रपति शिवाजी महाराज की ख्याति चहुओर फैल रही थी। देश भर में चमक उठा था उनके शौर्य का सूरज। पर सन 1680 तारीख 3 अप्रैल हिंदवी स्वराज्य का चमकता सितारा अस्त हो गया। छत्रपति शिवाजी महाराज 드링도 있고 시시도 나올 때만 땡겨도 स्वराज्य और राष्ट्र रक्षा की परंपरा को आगे बढ़ाते हुए महाराज पुत्र छत्रपति संभाजी महाराज और मराठा पेशवा मुगलों और अंग्रेजों से खूब लड़े, लेकिन 1857 실론이 신고 유행이로
मराठा स्वराज्य सहित संपूर्ण भारत पर 레몬 소다 뉘 अंग्रेजों का कब्जा हो गया। 남들 समूचा भारत अंग्रेजों के जुल्म और अत्याचार से त्राही त्राही कर उठा। ईमें हिला दी। जिस गेटवे ऑफ इंडिया की नींव रखी थी अंग्रेजों ने, गुलामी की जंजीरों में जकड़ी उसकी दीवारें उस दिन का इंतजार कर रही थी जब देश आजाद हो और वे स्वतंत्र हवा में सांस लें। 15 अगस्त 1947 लगभग 200 सालों के संघर्ष के बाद देश अंततः आजाद हो गया। उसकी आजाद मुस्कुराहटों को महसूस कर रहा था सारा देश। स्वाधीनता की चमक से हर भारतीय का चेहरा खिल उठा। अंग्रेजों का आखिरी समुद्री बेड़ा रवाना होते देख रहा था गेटवे ऑफ इंडिया। समय का पहिया स्वतंत्र भारत में प्रवेश कर गया। एक नया सूर्य उदित हुआ, भारत का भविष्य चमकाने को। कानून के महाविद्वान डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की अगुवाई में स्वतंत्र भारत का संविधान बना। बाबा साहेब के विचार और उनकी नीतियां नए भारत के निर्माण और इसके सामाजिक उत्थान का आधार बनी। संघर्षों में निखरना मराठा माटी की अनोखी फितरत है। आजाद भारत की आर्थिक मजबूती के लिए महाराष्ट्र ने चुना औद्योगिकरण का मार्ग। मुंबई जो पहले बॉम्बे कहलाती थी, जहां पहली रेल चली, पहली फिल्म बनी, आजादी के बाद दिन ब दिन चमकने लगी। सपनों की नगरी, भारत की आर्थिक प्रगति का केंद्र बन गई मुंबई। भारत चल पड़ा उन्नति की राह। शिक्षा, स्वास्थ्य, सैन्य शक्ति, सामाजिक उत्थान, महिला सशक्तिकरण, सभी मोर्चों पर आगे बढ़ते हुए 75 सालों में भारत ने बना ली अपनी वैश्विक पहचान। जिनके बलिदानों से मिली अनमोल आजादी, उन्हें नमन करते हुए सारा देश मना रहा है आजादी का अमृत महोत्सव। अगला 25 वर्ष अमृत काल है भारत का। Soda. Very nice. 뭐야? 왜 때문에 이제 나는 이제 그래 내 나도 내가 그래. Masama da komita. Nakke samega. Kala asuru sistema. 말해 네 그래 설마 똑똑도 안 됩니다. Zuma nagila. 다음에 Masami 걸리 하나 고사면 정말 안 그러게. 근데도 거기서 직사해서 그래. 자매리 아직 똥도 살이네. 내가 싸우면 하나는 애들 여러 가지가 남도 주행 좀 제가 काल न थांबलाय न
परंतु आपल्या या निरंतर यात्रेत लिहित आलाय तो हिशेब क्षणाक्षणाचा, कणाकणाचा, धरती, आकाश, पाताळ, ताऱ्यांचा, साऱ्यांचा. जगाच्या पाठीवरील 7 प्राचीन द्वीप समूहांपैकी एक द्वीप जम्बूद्वीप म्हणजेच आपला महान भारत देश. आणि भारताच्या पश्चिमेला आहे महाराष्ट्र. मराठांच्या शौर्य गाथेचे महानायक छत्रपती शिवाजी महाराज घडले जिथे आज आहे त्याचेच गौरवगान. अरबी समुद्र आणि सह्याद्री डोंगराच्या बरोबर आहे महाराष्ट्र. सातवाहन हे महाराष्ट्राचे संस्थापक आणि आद्य शासक मानले जातात. त्यानंतरच्या काळात वाकाटक राजांनी विश्वप्रसिद्ध अशा अजिंठा लेण्यांची निर्मिती केली. यादवांनी देवगिरीला आपली राजधानी बनवली आणि मराठी भाषेला राजभाषेचा मान दिला. शासक बदलत होते तशा राज्याच्या सीमाही बदलत होत्या. भक्तिरसाची मधुर अभंगवाणी महाराष्ट्रात ऐकू येत होती, ज्याचे केंद्र होते अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री पांडुरंग विठ्ठल. तेरावे शतक संपता संपता महाराष्ट्रात भयंकर उलथापालथीचा भीतीदायक काळ सुरू झाला. खिलजी वंशाचा आक्रमक शासक अलाउद्दीन खिलजी यांनी यादवांच्या देवगिरीवर हल्ला चढवला. महाराष्ट्रातल्या हिंदू शासनाचा सूर्यास्त पावला. अशी तब्बल 350 वर्ष उलटली. 17वे शतक उजाडले तेव्हा महाराष्ट्रातल्या मोठ्या भागावर विजापूरचा सुलतान मोहम्मद आदिल शहाचे राज्य होते. या जुलमी राज्यकर्त्यांच्या अत्याचाराने मराठी माती आतल्यात घोळत होती. इथले सरदार मजबुरीने आदिल शहाच्या पदरी काम करत होते. त्यातलेच एक लढवय्ये सरदार होते शहाजी राजे भोसले. आणि शहाजी राजेंच्या पत्नी होत्या वीर माता जिजाबाई. जेव्हा भारत भूमी आक्रंदक होती, मागत होती एका वीर पुत्राचे दान, माँ जिजाऊंच्या पोटी जन्मला एक पुत्र महान, ज्याचं लाडाचं नाव होतं शिवबा, ज्यांना आपण सगळे ओळखतो छत्रपती शिवाजी महाराज या नावाने. आई जिजाऊ सांगू लागल्या शिवबाला भारत भूमीच्या शौर्यगाथा, रामायण, महाभारत आणि कित्येक वीरांच्या कथा. केवळ भूमीच नव्हे, मराठ्यांचा स्वाभिमानही होता गहाण. ही वेदना करीत होती बाल शिवबाला आईच्या. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी वीर मावळ्यांना गोळा करून शिवबाने चेतवला त्यांच्या मनात मराठी अस्मितेचा अंगार आणि केला एक अद्भुत संकल्प, अन्यायाविरुद्ध एल्गार. मी शिवाजी शहाजी भोसले जिजाऊंची आणि मराठी मातीची शपथ घेतो. यापुढे हिंदवी स्वराज्याची स्थापना हेच माझ्या जीवनाचे लक्ष्य आहे आणि आई जगदंबेच्या कृपेने मी ते मिळवेनच मिळवेन. आमचा संकल्प आहे स्वराज्य आणि केवळ स्वराज्य.
हाती तलवार, अश्वस्वार व एक घोडे 15 जरी, होती शक्ती अपार. अरुण चढाई तोडण्यावर हिंदवी स्वराज्याचे बांधले तोरण. नाव ठेवले प्रचंडगड. शिवाजी महाराजांचा हा विजयरथ रोखण्यासाठी आदिलशहाचा सेनापती अफजल खान प्रतापगडावर पोहोचला. दगलबाज अफजल खानाने कपटाने शिवाच्या पाठीवर वार केला, परंतु राजांच्या चिलखताने तो वार अलगद झेलला आणि क्षणात विजेच्या वेगाने शिवाजी राजांनी वाघनखांनी खानाचा कोथळा बाहेर काढला. थरथरली अवघी आदिलशाही, थरथरली दिल्लीची मोगलाई. शिवाजी महाराजांना शह देण्यासाठी औरंगजेबाचा सेनापती शाहिस्ते खान पुण्यात आला. वीर शिवाजीने शाहिस्ते खानाची बोटे छाटली. याच दरम्यान सुरतेचा मोठा खजिनाही महाराजांनी लुटला. पुरंदरच्या तहानंतर औरंगजेबाचा सरदार जयसिंगा सोबत महाराज त्यांचे पुत्र बाल संभाजी राजेंना घेऊन औरंगजेबाची भेट घ्यायला आग्र्याला पोहोचले. तिथे दगाबाज औरंगजेबाने कप्ताने त्यांना बंदी केली, परंतु वीरांना रोखू शकती ना भिंतीला कारण. महाराजांनी चतुराईने केला तिथून पोबार. आग्र्याहून सुटका झाली. आणि यानंतर महाराजांची स्तंभ शक्ती जागृत झाली. राज्यातून पळून लावला अवघा मुघल आणि स्थापन केले मराठ्यांचे एक छत्री राज्य, स्वराज्य. ज्यासाठी प्राणांची आहुती दिली शिवाकाशी, जीवा महाले, कान्होजी आंग्रे, तानाजी मालुसरे आणि बाजी प्रभू देशपांडे यासारख्या अगणित मावळ्यांनी. रायगडावर झाली अभूतपूर्व तयारी आणि अखेर तो शुभ समय आला. वैदिक मंत्रांच्या घोषात राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. रयतेचे लाडके शिवबाराजे छत्रपती शिवाजी महाराज झाले. ब्राह्मण प्रतिपादक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांची ख्याती सर्व दिशांना पसरत होती, बहरत होती. त्यांच्या तेजाचा सूर्य भारताच्या नभांगणात तळपत होता. परंतु तो दुर्भाग्याचा दिवस उजाडला. सन 1680 दिनांक 3 एप्रिल. हिंदवी स्वराज्याचा हा तळपता तारा अस्त पावला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या नश्वर त्याग केला, परंतु आणि अनंत काळ त्यांचं हे स्थान अढळ राहील, ध्रुव ताऱ्याप्रमाणे. स्वराज्य आणि राष्ट्र रक्षणाची ही परंपरा जागृत ठेवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज आणि मराठा पेशव्यांनीही मुघलांशी आणि इंग्रजांशी लढा दिला. परंतु 1857 सालापर्यंत मराठ्यांच्या स्वराज्यासहित सगळ्या भारत देशावर इंग्रजांचे राज्य आले. संपूर्ण भारत इंग्रजांच्या जुलमी राजवटीच्या बंधनात जखडला होता.
भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनाची सिंहगर्जना केली बाळ गंगाधर टिळकांनी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. या सिंहगर्जनेने केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्य आंदोलनात एक नवा श्वास फुंकला. लोकमान्यांनी पेटवलेल्या स्वराज्याच्या अग्निकुंडात वासुदेव बळवंत फडके, विनायक दामोदर सावरकर, चाफेकर बंधू सारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी सहभागी होऊन हे अग्निकुंड धगधगते ठेवले. स्वातंत्र्य संग्रामाला नवी दिशा देण्यासाठी महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेहून भारतात परतले. मुंबई हे त्या आंदोलनाचे एक प्रमुख केंद्र होते. दांडी यात्रा असो, असहकार चळवळ असो, महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्य सैनिकांनी महात्मा गांधींना मोलाची साथ दिली. याच मुंबईतल्या गोवालिया टँक मैदानातून गांधीजींनी इंग्रजांना भारत छोडोचा अंतिम इशारा दिला आणि इंग्रजांच्या जुलुमी सत्तेला इथून निघून जाण्यास भाग पाडले. इंग्रजांनी उभारलेली गेटवे ऑफ इंडियाची वास्तू, गुलामीच्या बेड्यांनी जखडलेल्या त्याच्या भिंती वाट पाहत होत्या इंग्रजी सत्तेच्या जुलमी राजवटीचा अंत होण्याची, मोकळा श्वास घेण्याची. आणि तो दिवस उगवला. हजारोंच्या बलिदानाने जवळपास 200 वर्षाच्या गुलामगिरीतून देश स्वतंत्र झाला. स्वराज्य आणि स्वातंत्र्याच्या किरणांनी उजळले होते अगणित भारतीयांचे चेहरे आणि त्याच्या गालांवर स्वातंत्र्याचे आनंदाश्रू पाहत होते करोडो भारतीय. गेटवे ऑफ इंडिया पाहत होता ब्रिटिशांची अखेरची सैनिक तुकडी समुद्रातून रवाना होता. स्वातंत्र्याचं कालचक्र भारतात पुन्हा गतिमान झालं. एक नवा सूर्य भारताच्या क्षितिजावर तळपू लागला. स्वतंत्र भारताचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कायद्याचे विद्वान अभ्यासक बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ठरले. स्वातंत्र्यानंतर देश आर्थिक दृष्ट्या स्वावलंबी व्हावा यासाठी औद्योगिकरणाचा मार्ग अवलंबून महाराष्ट्राने देशापुढे एक आदर्श निर्माण केला. मुंबई, जिला फिरंग्यांनी बॉम्बे म्हटलं, तिथे पहिली ट्रेन धावली, पहिली फिल्म बनली. ती मुंबई स्वातंत्र्यानंतर अधिकच उजळू लागली. असंख्य भारतीयांच्या स्वप्नांची नगरी झाली ही मुंबई. आज भारताच्या आर्थिक राजधानीचे शहर आहे मुंबई. आणि विकासाच्या दिशेने भारताची निरंतर वाटचाल सुरू झाली. शिक्षण, आरोग्य, संरक्षण, सामाजिक उत्थान, महिला सक्षमीकरण या सर्व क्षेत्रात प्रगती करत गेल्या 75 वर्षात भारताने निर्माण केली आहे आपली एक वैश्विक ओळख. ज्यांच्या बलिदानाने लाभले अनमोल स्वातंत्र्य त्यांना भावपूर्ण नमन करत देश साजरा करतो आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव. आगामी 25 वर्षे आहेत अमृतकाल भारताचा. 대개로 현재도 낭론데다디 기린 꽃에도 온다 추즈
이 낭로니. 다 저절로 이제 아프네. 나. 네, 반대가 보통. 김밥 사면错的对. 근데 파이 때문에 안 됐어. 10월에 저거 받이래 돼. 갑자기 타마딜라다. 정말 쏘대. 아리바딘 딜판 로조데다. 치게. 네, 일단 팔아야. 이 낭로던데 게르 핀데 낭로래다. 이러면 추. 볼땅에 망쳐.找囊的。우리나라에 믿으죠.这怎么了？这个挺多的。 폰在的事情。근데 너무 시키울. 너무 시키왜 가는 거야? 맞아. 남시 기회 강리 시대다 문화 어떻게 농부시 타주다. 되게로 근데 낭론들이. 잡로 추리되다. 어쩔 다시 되네 이제 야구 통해. 빨리 나오래. 3점 전에. 어디 빼니 좀 더. 나이트 뷰. 치맥이 갈래다. 남바. 내 너무 쉬운데 근데. Orada taş giyeceğim. Anderson, şu sıkışacağım. Şu aram be. 저도 비하면 되거든. 뒤에 저, 님 전부다. 다 넣어줘. 다 됐어. 한대 더다. 소화식 싫다. 저도 이렇게 좋아하나. 한대도 남시야 간다셔.
很多生都是是女色熊，这里嘛的是。他看了小折。Hello。就是过费的咱们都的，明白？आओ गारंटी वाले बाबा हेल्प जैसी बात है आओ गारंटी वाले बाबा पानी भी他被运气团队的是。过了几遍？啊？啊，红色。他那广州嘛住的，好了啥的。저랑 합치렀어. 그냥 합치렀어. 아. 솔직히 근데 치우쳐야 브라더. 님들만 따라 넣어. मावा चाय मावा वाली बड़ा पुट्टी मावा बड़ा 아주 칼라스를 안 넣어. 엠파타를 못 넣어. शंभर पाठवून का माझ्याकडे काही बी नाही ₹100 होती काय दड नव्हती त्याच्यावर गांडी एवढी 这点这哪来追的？那呀，这拧起了，这别拧起了。拜拜。40명인가? 잘 부분이 싫으시니까 시고하지 이런 하이브를 줘야 보셔서 अभी तबीयत ठीक है ना सर अल्लाह मैं कान में लगा के रखी还好吃大的。हाँ होला होटल ताज की होटल सामान खाया था एयरपोर्ट से निकला 그거는 또 라포트 트라스터 니만 지금 Introduce. 저는 호텔 집에 레디. 호텔 따스터 되게 좋더래. हाँ हाँ 4단 영해놨어.
是他说所有人不论你咱们的你回去你们的，对的。你说的呀，也不行，你们这个。Explosiera. Chiusi intera. Oggi non gioco. C'ho qui in gomma da. Mamma, night view. Non barış. Kendiri okudan inteta. Şu gece yaşıyor da sanırım bu şey ne der. Ama böyle konuşan bir de yakında onu da ne diyor sana. Evet. Tamam ya. Da. De. Ben bu sen çıkışında ne yapıyorsun? 네, 가슴 중에练吧，我的练都 rooftop 了。팔라살 안직동 아니 조연도. 또 로드 랑걸리.